कोशिंबीर बनवण्यासाठी मी 1 वाटी दही घेतले, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरती साखर टाकून हलवून घेऊया। तुमच्या आवडीने तुम्ही कोशिंबीर पातळ किंवा घट्ट करू शकता। वाटी कांदा, चिरलेला टोमॅटो, चिरलेली काकडी, चिरलेली कोथिंबीर, सर्व मिश्रण एकत्र करूया। आता आपण तडका देऊया। त्यासाठी कढईत 1 चमचा तेल टाकूया। मोहरी टाकली आहे, मोहरी तडतडू द्या। आता यामध्ये थोडे जिरे टाकूया। गॅस बंद करते। तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता, मी यात कढीपत्ता नाही टाकला। आपण केलेला तडका टाकूया। आणि मिक्स करून घेऊया। अशा प्रकारे आपली कोशिंबीर खाण्यासाठी तयार झालेली आहे। तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा।